हाय फॅमिली. आज ओवी झाली थोडीशी डाऊन. शाळेतून आला फोन. काय खोकला. शाळेतून फोन आला, पेपर झाला, ओवीला घेऊन जा. तर आम्ही आता घेऊन आलो ओवीला. आणि आता नवलेश, आणि आता आमचा गावठी उपाय खोकल्यावर काय भाऊ? रामबाण उपाय. ताडगोळे नाही, दुसरं दिलंय ते तुम्ही. चिकन गावठी कोंबडीचं पिल्लाचा रसा एक नंबर. तर भाऊनी मस्त चिकन साफ करून दिलंय. हे बघा चिकन शॉप आहे भाऊंचा. पण सर्दीवर चालतात का हे? हो ना. ताडगोळे का वाढेल सर्दी? नाही नाही, असं काय नाही. डॉक्टर लोक घेऊन जातात. भाऊ बोले ताडगोळे पण घ्या. चांगलं आहे ताडगोळे. मस्त पीस करून दिलेत चिकनचे. हे बॉयलर कोंबडीच्या नाही होत ना त्याचा सूप पिल्याने? नाही, गावठीच पाहिजे. गावठी गावठी पाहिजे. असं आता आई बनवून दाखवेल तुम्हाला कसं बनवतात. दोन फोनामधला एक फोन धर. 2 फोनामधला एक फोन. होय, पेपर कसा गेला आजचा? कुठला होता पेपर? कुठला? ICT म्हणजे काय? कम्प्युटर्स बद्दल सगळी उत्तरं लिहिली. सगळं येते तुला? सगळं? अरे हुशार एकदम पुरी. आता सूप किती पिणार? हा, 3 वाटी. 2 वाटी. वा. काय हे बघ कोण आहे? मम्मा. मम्माची उपासना चालू आहे. लहान मुलांना ताप आला, सर्दी झाली, खोकला झाला काय नसतं, अशीच फ्रेश असतात है ना. औषध कुठे आहे खिशामध्ये. ताप आला बघू. दाखव सोनू, दाखव दाखव. हा ग, पेपर लिहिला बाळा तू? डोकं दुखतंय ना आता, थोड्या झोप जा. ओय काय बनवतेस? ग्लुकॉन डी. वा, बच्चा तो होशियार हो गया. आणि आता आई बनवणार आहे सूप. गावठी कोंबडीच्या पिल्लाचे सूप. मी आज गावठी कोंबडीचं रामबाण उपाय. हा, कशावर? सगळ्यांना सर्दी खोकला झालाय तर म्हटलं आज ओवीला पण झालाय. तर म्हटलं आज गावठी कोंबड्याचं सूप बनवते. बनवते तुम्ही पण सगळ्यांनी सांगितले ना. आई आम्हाला पण दाखवा. त्याला काय नाही लागत, थोडंसंच लागते. ते बघा आता. आणि त्याच्या आधी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हे बघा, हे आहेत ताडगोळे. खूप जणांना माहिती नसतील तर हे ताडगोळे आहेत. आणि लिहिलंय बघा याच्यामध्ये, ताडगोळे चवदार आणि अत्यंत गुणकारी असे समजले जातात. निसर्गात थंड असलेल्या ताडगोळ्यामध्ये मुळे शरीरातील उष्णता नियंत्रित राहण्यास मदत होते. ओके, याच्या सेवनामुळे इम्युनिटी सिस्टीम मजबूत होण्यास मदत होते. तर हे आहेत ताडगोळे. हे आमच्या पालघरला खूप जास्त होतात. पालघरमध्ये ताडगोळ्यांमुळे अनेकांना रोजगार, उन्हाळ्यात ताडगोळे खाण्याचे फायदे. तर हे ताडगोळे आणल्यात, ज्यांना आवडतील त्यांनी खावे. आता बोला, तुम्ही काय करता? मी आता गावठी कोंबड्याचं सूप. काय काय साहित्य लागते? आधी साहित्य दाखवतेच, पण आधी आपण काय करूया, ह्याला 2 शिट्या घेऊया. हे गावठी कोंबडा आहे. हे बघा असं कापून आणलंय. पिल्लू लागते हा, मोठी कोंबडी नको. जरा मोठं आणलंय. सगळ्या पोरांना पण द्यायचंय ना, सगळ्यांना. नवरेशला, सुनीलला, रोहनला, रंजिताला, ओवीला, सगळ्यांना सर्दी खोकला झालाय. तर जरा मोठंच आहे. मस्त साफ करून कापून वगैरे दिले भाऊंनी. स्वच्छ धुतलंय आणि लहान लहान कापून आणले. तरी पण आपल्याला 2 शिट्या घ्याव्याच लागतील. 2 शिट्या? हा, गावठी आहे ना ते, त्याला शिट्टी ही घ्यावीच लागते. असं पिल्लू आणा, पण बॉयलर नका आणू. त्याच्यात आपण थोडीशी हळद टाकूया, थोडीशी. आता आहे आपण एक पेराभर फक्त पाणी टाकू त्याच्यात. 2 शिट्या. हां, 2 शिट्या. बघा, पेराभरच पाणी टाकलं, तुम्ही पण तेवढंच टाका. थोडीशी हळद टाकायची. चला, आता 2 शिट्या झाल्यावर तुम्हाला भेटतो. आणि ही बघा, बाबूनी मस्त बनवलाय ग्लुकॉन डी. वा, करत झालंय, काही प्रॉब्लेम नाही. कर. 2 शिट्या झालेल्या आहेत. 2 शिट्या झाल्यात. आता आपण थंड झालाय का? पण थंड झाला. चल, चिकन शिजलेलं आहे. टन वाजलं, चिकन शिजलं. आता आपण काय करूया, आणि प्रेक्षक पण आलेले आहेत बघायला. हा, साहित्य काय लागणार आहे? हा गरम मसाला घेतलाय 2 चमचे. हळद घेतलाय, थोडीशी त्यात टाकली. 1 चमचा घेतली, थोडीशी याच्यात ठेवलाय.
हा एवढा मी लसूण घेतलाय, थोडंसं जिरं घेतलंय फोडणीला, एक वेलची घेतल्या जरा वास यावा म्हणून, 2 लवंग घेतल्यात आणि 4 ते 5 काळी मिरी आणि कोथिंबीर. आणि कोथिंबीर ती शेवट टाकणार आहे. आजी हा हा वास तो सुगंध असतो. सुगंधी. ए ओवी, तेलामध्ये पाहिजे की तुपामध्ये सांग बरं. तेलामध्ये पक्का आई चालेल, तेलामध्ये होईल. तर काय करणार, त्या कोणीच खात नाही तुपाचं, ठीक आहे बनव. तेलाचंच करूया. आणि मीठ टाकणार आहे आणि तेल, पण तुम्ही तेल नका टाकू. तुपामध्ये बनवा, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप टाका. आमची ही पोरांना जास्त फायदा होईल त्याचा. हा. तुपाने जास्त फायदा होतो. हा काय बघू आजी, मी पण मदत करणार. नाही नाही इकडे हात लोक लावू पाण्यात. मी आता गॅस लावते. ओवी, तुला कुठला बाबू पाहिजे त्याच्यापैकी, किती नंबरचा? मला बॉय पाहिजे, पण बॉय अच्छा तो पाहिजे, ठीक आहे ओके. चालेल तापला आहे. हो. पाहिजे. लसूण टाकू आपण. ओवी बघून घे, पुढच्या वेळेला तुला करायचं आहे. हे 2 लवंग आणि वेलची, काळी मिरी आणि जिरं. त्याला कुठे काय जास्त लागतं, गरम मसाला असता का मोठा काम झालं. हा गरम मसाला आपण 2 चमचे घेतलाय, तो टाकूया. आणि ही हळद त्यात थोडी टाकलाय, ह्याच्यात थोडी टाकू. मिथून मला ते मीठ दे सोनू, मीठ दे. सोनू पण मदत करतो. सोनू नको का, तुला अंदाज नाही करणार. आजी बोल. टाक. लागलं तर आपण परत टाकूया. टाक टाक. खरं म्हणजे रोहन, हा रस्सा असतो ना त्यात मीठ नाही टाकत, अळणी पितात, तो जास्त चांगला. पण आपल्या घरात कुठे अळणी खाणार नाही काय, पिणार तेच तर, नाही. कोणी खाणारच नाही तर काय, थोडंसं टाकावंच लागेल. बब्बा थांब 1 मिनिट ओवी, मग बब्बाला बोलाव. गरम आहे ना. ओवी किती लांब पळाली घाबरून. बाबा, बाबा मला माहितीये की तुला कुठलं पाहिजे. तुला हे पाहिजे ना? आम्हाला गर्ल पाहिजे. मला तू त्या गर्लचं व्हॉट्सअप पाहिजे. मला बॉय नाही आवडत, मला गर्ल पाहिजे. मला तू पाहिजे. तू तर अशी झाली. हे बघा, आता आपल्याला याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. ते मी आता तापून ठेवलंय. झालं पण मग. हा झालं. आजीचं काम म्हणजे एकदम फास्ट. आणि बाबा म्हणजे पण फास्ट. आता आपण एक 10 मिनिटं शिजायला ठेवू, कारण आपण शिजवून घेतलंय ना. फक्त 10 मिनिटं मी झाकण मारून ठेवते जरा. माझ्या बाबूला गरम गरम रस्सा देणार. गरम गरम रस्सा देणार. रस्सा उकळलेला आहे. सूप का काही रस्सा? सूप. सूप. त्याने खोकला सर्दी बरी होते. काय सर्दी खोकला तर काय होते, पण गरम प्यायचं. तर चाखत नाही प्यायचं. असं हा, घशाला शेक लागला पाहिजे. म्हणजे कोल्हापूरचा तांबडा रस्सा तसा आपला हा हा हा. गावठी रस्सा. एवढं पाण्यासारखं का काही? अरे हे पाणीच प्यायचं असते. हा पाणी पाणी अजून पातळ पाहिजे उलट. अरे मसालाच एकदम तुम्हाला भारी वास भारी सुटला वास का? येतो बाहेर. काय बोलतो? अरे झाला, वा. झाला. काय तुम्ही बोलले ना म्हणजे की कालचा सर्दी झालाय. रस्सा. नवलेश मामा, चल. वास नाही सुगंध. हा, सुगंध ठीक आहे. अरे. तुला पण आला आला तुला वाह. चला झालं. आज तो सर्दी भी बोलेगा मेरा दवा लो पला लिए. बस पीच्या नाही का पिऊन टाकायचं लगेच. लगेच गरम गरम. मॅडम ठीक झाली का आता? पेशंट ठीक? पेशंट ठीक ठाक? थोडा धीर नाही ना, पण याला सगळे जमा झाले किचन मध्ये. अरे तिकडे सुगंध किती खाली आहे. सुट्टी वास आला. काय बोलणार आहे ना? ए चवीसाठी नाही प्यायचा, फक्त पिऊन टाकायचा घसा साफ व्हायला. एकदम गरम गरम पाहिजे का? त्याच्यातच टाक किंवा वाटीत टाक. डायरेक्ट टाकते ना. टाक टाक. टाक, चल. या पण बाहेर पोरांनो, या पोरांनो मोठ्यांनो वा या. वा वा. भूत आहे. नाही वाचव. भूताचं नाही ते वाघाचं आहे. ते कांद्या.
गरम सूप आला आमच्या. वा वा वा. आपण हॉटेलमध्ये आहोत. हॉटेलमध्ये आहोत आम्ही. हॉटेलमध्ये आहोत आपण. नाही, आईचं रेस्टॉरंट आहे आज. जायचं आहे का? एवढ्या शेती दिवसाची कलेची काढली. आणि सांगा मला कसं धरायचे. तू पण बस रंजिता. तू पण बस ना. इथे एकदम पाण्यासारखं आहे. हा, मग तसंच तसंच असतं. पाण्यासारखं अजून पाणी पाहिजे. पातळ असतं बेटा सूप. सूप पातळ असतं सोन्या. सूप सूप मला फुकट ना. तू करू काय पाणी. तर ह्याच्यात खाली प्लेट होते. आई? प्लेटच ठेव खाली. कसं आहे? आणि फुकट. कसं झालं पण त्या पोरांनी सांगायला पाहिजे ना. मी माझं थांबा काय थांबा, सांगू? थोडं गरम आहे ना. घशाला शेक लागतोय. तसं मला असं वाटतं ना, अडणी कसं पितो ना आपण हॉटेलमध्ये, हम्म. सेम तसंच आहे. हा. सेम अरे पण ह्याला पण मीठ न टाकताच प्यायचं असते. असं आहे का? आणलीच पाहिजे. पण ह्याच्यात मीठ टाकलंय. टाकलाय. होय कसं आहे? आहा. मस्त. कशी लगी? मैं बोलू कैसे पी रही हूँ? हा. अजून टेस्ट केला नाही तिने. एवढं छोटं छोटं पीठ. टेस्ट मध्ये हा तिसरा बाईट होता. दिसला पाहिजे. तिसरा बाईट. मग तू बरं वाटलं. आणि आज काळजी काढतो. सगळ्यांचे घसे दुखत आहेत तरी पण सांगतात चिकन बिर्याणीची पार्टी पाहिजे. मॅडम का 1 लाख हो गया, सर का 50,000 हो गया. हां, तर आम्ही मागवलेलं आहे चिकन बिर्याणी आणि कोणतरी आलेलं आहे. हे हमारे सेट होंगे. सेट है येतात 5 मिनिटात. येऊ दे येऊ दे. तू ये आतमध्ये. इथे बघ शाळा भरलाय बघ. सुगंध सुटला मस्त. टाकलाय ना? पण तू पिऊ शकत नाही. मी आता नाही पिऊ शकत. हे बघ कल्याणी बघत बसू. कल्याणी वो बुलाती है मगर जाने का नहीं. बाद में तुम पिएगी और ये सब देखेंगे. किसी को देंगी. किसी को नहीं. किसी को नहीं देगी. बस 2-3 महिने अजून मग कल्याणी पिणार और सब. चाची मला देशील ना. नाही. तुला दे थोडंसं. आणि बाबूला पण दे. हा. बाबूचा दे. बाबूसाठी चाची पी. बाबूचं पिणार. ती पिणार. बाबू तर ती पिणार. कोणी नाही पिणार, फक्त चाची, बाबू आणि मी पिणार. आणि मी पण तू जाईल झोपेल ना तेव्हा. आणि बाबा. तुला चाचीच्या घरी जावं लागेल. तेच तर. तेव्हा मिळेल जा. खोपोलीला जाशील का? इकडे सूपसाठी जाईल. रंजिता बघ कशी पिते रवलेश. एकदम ठणठणीत. सुळसुळ. ताप तर गेला हिचा. आता ताक गेला. घसा जरा खोकला वगैरे आहे तो आज गायब होईल. जास्त काळपर्यंत तो पण जाईल. घरी जाव आहे हे आमचे गावचे उपाय. हा गावचे उपाय नवलेश. जावचं ना. गावाला सर्दी खोकला झाला ना कोणाला का डॉक्टर वगैरे नाही. गावठी पिल्लूचा रस्ता दिला का एकदम ठणठणीत. गावठी उपाय. हा, असं करा. पी. अजून कोणाकोणाच्या घरी असं केलं जाते कमेंट करून सांगा. सुनीलने केवढं सांडलंय खाली. त्याच्यात बच्चा आहे ना वो, सगळं- सबसे छोटा. चलो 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 खतम करना है सब. सगळं संपवा. अंडे टाका. बच्चे ने ए पहिला नंबर कोण लावला? मी. नवलेशनी 1 नंबर लावला. रंजिता 2. आईचं बाकी आहे. सुनीलचं बाकी आहे. बच्चा उठता की लावायचं? हे बघ ना सगळं सुनीला तर पाडलं. सुनीलला. सुनील को खाई कितना है देखो सब गिरा दिया. सुनीलला जास्त आवडलं तरी पटापट. चलो रस्सा दो थोडासा. दे रसा. रस्सा दूध नाही रसा वाढ ग. रस्सा वाढ. आणि ह्या गावठी कोंबडीचा बंदोबस्त केला पूजा ताईने आमच्या टेंबोड्याच्या. थँक्यू पूजा ताई. थँक्यू बोला ताई ना. थँक्यू बोला. सर्वांतर्फे थँक्यू. खूप मोठा थँक्यू. खूप मोठा. सिखा रही है रे. रेडी. असं बा, असं. असं करायचं. म्हणजे गरम लागेल आणि का? मग म्हणूनच मग गरम नाही लागत. सुर केलं ना की मग गरम नाही लागत. सुर करून पी. कसं पितो तू? सुर कर सुर. हा शाबाश. अभी कसं असं लागणार? असं गरम नाही लागणार. ओके पिझ्झा चल, सुर सुर दे ना रसा घे. हा बघ लागतं गरम नाही ना. मग शाबाश असं पी. नवलेश आता बिर्याणी कोण खाणार? तेच ना. बिर्याणी कोण खाणार? हे बघ तिकडे ढेकर बघ किती मोठा आला. बिर्याणीमध्ये संपलं. आणि रंगावर सांडेल. तुझ्या पोटात जागा आहे का? बिर्याणीसाठी सेटला बोलव. सेठ ए सेठ हाय कुठे? येतात 5-10 मिनिटात येतात. सेठ ही चाहिए ऐसे काम के लिए. पेट खाली करके आएंगे फटाक वो पहले भागेगा ऑफिस में फिर आएगा बिरयानी खाने. आवडला. हा पी असं. सगळं आहे. आई बच्चा नाही. एक वाटी नाही बाबा पेली बोल ना मम्माला. बस झालं मम्मा. काय बच्चाला. उभी अर्धा वाटी तरी पी. तुझ्यासाठी केलं ना आजीने. इकडे ये ना सोनू. जवळ ये जरा. सांग आय, आय, खा. लास्ट घास. आकार. लाज घास लगेच आली मोठी लाज घास. नको मला आता नको. आई आधी माझी बाकी खाल्लं. अजिबात नाही खाणार नाही. आई काय सांगते अजिबात नको खाऊ रस्सा खा. हा, रस्सा पी. रस्सा पी. रस्सा म्हणा. ये, गरम गरम ये माझं रस्सा बाळ, ना. माझं शहाणं. मला नको. घशाला लागलं. अगं 2 घोट पी चल. आकार.
थोडंसं 2 फुटाचं नाही तर नुसतं नखरा. चलो आणि बिर्याणी आलेली आहे आणि आमचे शेठ आलेले आहेत. नवलेश सेटला विसरला काय तू? तुला काय बोलला मग फोनवर? विजया मी येणार नाही आज. हा. पण बिर्याणीचं नाव ऐकला की बस नावात पडत. बिर्याणी आणि चिकन फ्राय पण आणलाय त्याच्या आवडीचा. आणि भूक कोणाकोणाला लागला हात वरती करा. 2 अजून हे हात केल्यावरती हा बघ. चिकन बिर्याणी, चिकन फ्राय, क्या बात. आणि प्रतीकच्या डोळ्यात 50,000ची ही पार्टी आणि 1 लाखाची अजून बाकी आहे. ती तू देणार ना? बरोबर. प्रतीककडून प्रतीकडे. प्रतीककडून पार्टी. त्याला फक्त चिकन दे ग, भात आवडत नाही माहिती ना तुला. ठणठणीत आहे. तनतनीत आहे. कसे कसे हमारे सेठ जी खाना शुरू कर रहे हैं अभी. सेठ जी कसा आहे? मस्त आहे. प्रतीक रसा का नाही पिला रे? एवढा मस्त चिकनचा रसा होता. आहे ना गावठी कोंबड्याचा? नाही का? माझ्या तत्वा बसत नाही. तत्वात बसत नाही नवलेश. तत्व नाही. गावठी कोंबड्या कधीच खात नाही. बॉयलर खातो. पहा. सुनील बिर्याणी कशी आहे रे? काय एन्जॉय करा सगळ्यांनी. तर मंडळी आता आम्ही चिकन बिर्याणी आणि चिकन फ्रायचा आस्वाद घेतो सगळेजण आणि आपण भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आजच्यासाठी बस इतकंच. चला सगळ्यांनी बाय बाय करा.